हो हो, अगदी बरोबर ओळखलंय बरं का तुम्ही. तांदळाचे पट्टी पापडच आहेत ते, भरभरून फुलणारे आणि अगदी खुसखुशीत सॉफ्ट होणारे बरं का. मात्र एक गंमत आहे बरं का भारी, ते मात्र एका विशिष्ट मशीनद्वारेच बनवले जातात आणि ते मशीन आम्हाला काही भेटत नव्हतं आमच्या परिसरात. त्याच्यासाठी एका सबस्क्रायबरच्या रिक्वेस्टवरती आम्ही ते करायचं ठरवलंच होतं एनी हाऊ, कोणत्याही परिस्थितीत. त्यासाठी आम्ही काय जुगाड लावलाय ते बघण्यासारखं आहे. तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. हा व्हिडिओ अगदी मनोरंजक आणि माहितीपूर्ण. वेलकम टू मोहित रेसिपीज. मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथं आपण रेशनचे तांदूळ घेतलेत बरं का. ते स्वच्छ धुवून घेतलेत, फॅन खाली त्याला कोरडं ठक्क वाळून मस्तपैकी आपण चक्कीवरून त्याला दळून आणलंय आणि आता आपण मैदा चाळण्याच्या चाळणीने हे तांदूळाचं पीठ मस्तपैकी चाळून घेत आहोत बरं का. इथं आपण वजनी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे बरं का मित्रांनो. दुसरीकडे आपण गॅसवरती जाडबुडाच्या पातेल्यामध्ये जेवढं पीठ त्याचे 1.5 पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बरं का. आपण झाकण लावून हे पाणी उकळून घेत आहोत. तुम्ही बघू शकता पाणी छान उकळलेलं आहे. यामध्ये आता आपण मीठ आणि पापड खार 1-1 चमचा वजनी परफेक्ट प्रमाणासाठी तुम्हाला सांगतो 10-10 ग्रॅम इतकं ते आपण घालत आहोत. आणि पाण्याचं तुम्हाला परफेक्ट प्रमाण हवं असेल तर ते 2 तांबे म्हणजे 1 लिटर पाणी आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे तांदळाचं चाळून घेतलेलं पीठ हळूवारपणे घालायचं आहे आणि लाकडी घोट्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण त्याला मिक्स करायला सुरुवात करायची आहे. आता आपण गॅस मध्यम आचेवरून मंद आचेवरती शिफ्ट केलेलं आहे आणि हे सगळं अगदी व्यवस्थित हळूवार एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आपण या घोट्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. गॅसवरती हे हळूवार पद्धतीने सगळं व्यवस्थित मिक्स होतं. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आपतेष्टांमध्ये सुद्धा शेअर जरूर करा. घोट्याच्या साह्याने अशा पद्धतीने गॅसवरती आपली ताकद लागत नाही. अशा वेळेस आपण ते खाली उतरवून ओट्यावरती म्हणा किंवा तुम्ही ज्या ठिकाणी स्वयंपाक करत असाल त्या ठिकाणी बाजूला काढून तुम्ही त्याला व्यवस्थित आधी मिक्स करून घ्या आणि मग पुन्हा त्याला हळूवार व्यवस्थित गॅसवरती चढवा. हे व्यवस्थित मिक्स करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मग मिक्स झाल्यानंतर आपण झाकण लावून याला 2-3 मिनिटं छान मंद आचेवरती व्यवस्थित याला शिजवायचं आहे. आणि यातली गंमत आज तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. आम्ही याच्यासाठी जे पट्टी पापडचं मशीन असतं त्यासाठी आमच्या परिसरामध्ये मार्केटमध्ये दुकान फिरलो, पण आम्हाला ते कुठेच मिळालं नाही बरं का आपल्याला जे अपेक्षित असतं. पण मग आम्हाला व्हिडिओ तर करायचाच होता, आम्हाला मागे हटता येणार नव्हतं, कारण आमच्या एका सबस्क्रायबरने तशी आमच्याकडे डिमांड केली होती आणि त्याच्या विश्वासाला आम्हाला जागायचं होतं. त्यामुळे आम्ही हा सगळा घाट म्हणा पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही जो काही जुगाड केला आहे तो तुम्हाला इतका आवडेल, नुसता आवडणारच नाही तर तो तुमच्या खऱ्या अर्थाने उपयोगात सुद्धा पडेल. आणि तो उपयोगात पडल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून ते कळवल्यावर आम्हाला त्याचा जास्त आनंद. 2-3 मिनिटं आपण याला मस्तपैकी वाफवू दिलं आहे आणि झाकण खोलून आपण ते सगळं पुन्हा कालवून घेतलेलं आहे. आता आपण एक स्वच्छ कपडा पाण्यामध्ये ओला कोरडा ठक्क पिळून त्यावरती आता घालायचा आहे आणि मग पुन्हा झाकण लावून 2-3 मिनिटं आपण त्याला वाफवू देणार आहोत. अशा पद्धतीने ओल्या कपडा अंथरून आणि वरतून झाकण लावलं की त्यामध्ये स्टीम जरा चांगली तयार होते आणि व्यवस्थित त्याला शिजायला मस्त मदत होते. पट्टी पापड तुमच्याही बघण्यात आलेला असेल बरं का. लग्नांमध्ये पंक्तीमध्ये जो पापड तुम्हाला छोट्या छोट्या आकारामध्ये वाढला जातो तो हाच असतो बरं का, तांदळाचा पट्टी पापड वेगवेगळ्या आकारांमधला. आणि मग ह्याला बऱ्यापैकी डिमांड वाढल्यामुळे याचे उद्योगसुद्धा सुरू झाले आहेत बरं का. आणि मग लघु उद्योग म्हणून, गृहउद्योग म्हणून हे पट्टी पापड करण्याचे प्रकार खूप वाढले. रोजगार सुद्धा या माध्यमातून लोकांना मिळायला लागला बरं का. त्यामुळे हा पट्टी पापड तसा पॉप्युलर आहे. आणि यातली आणखी एक गंमत तुम्हाला सांगतो बरं का. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं की आपण रेशनचा तांदूळ वापरत आहोत. आता रेशनवरती जो तांदूळ मिळतो तो 2 रुपये किलोने मिळतो बरं का. त्यातले आपण अर्धा किलो तांदळाचं पीठ इथे आपण फक्त वापरलेलं आहे. 2 रुपयाऐवजी तुम्ही 10 रुपये ह्या तांदळाची किंमत धरा. त्यामध्ये मीठ, पापड खार आणि गॅस असं 5 रुपये आपण आणखी ॲड करूया. असं 15 रुपयाचं सगळं हे गणित आणि किती पापड तयार होणार आहेत ते बघणारच आहात. आणि लग्न सराईमुळे या पापडांना मागणी किती असते हे सुद्धा तुम्ही मार्केटमध्ये तपास करू शकतात. आता आपण याला जवळपास अर्धा तासापर्यंत म्हणजे 30 मिनिटापर्यंत आपण याला व्यवस्थित मंद आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. आपण बघणार आहोत पट्टी पापडसाठी लागणाऱ्या मशीनचा जुगाड. इथं ह्या अशा छिद्र्यांच्या चकत्यांचं मशीन आपल्याला मिळालं आहे बरं का. आणि हे मशीन म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हाताने शेवया करण्याचं मशीन आहे. ते आम्ही आता घेऊन आलेलो आहोत. शेवयांच्या मशीनमध्ये पट्टी पापडाची चकतीचा काही विषयच नव्हता, त्यामुळे आम्हीच घरामध्ये युक्ती लावून हा भात वाढण्याचा चमचा जो आहे त्यावरती ही चकती ठेवली. ती अगदी योग्य फिटोफिट मापाची ह्या चकतीच्या आकाराची अशा पद्धतीने आम्ही चकती वेल्डिंगवाल्या दादांकडून कट करून आणली. त्यासाठी अगदी जुजबी 40 ते 50 रुपयाचा खर्च आलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण घरच्या घरीच शेवया मशीनला पट्टी पापडच्या मशीनमध्ये कन्वर्ट केलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्या चकतीचा आकार आपण आधीच्या चकतीच्या आकारामध्येच बरोबर फेस ऑफ फेस कट करून घेतलेला आहे. आता बघायचं आहे या पट्टीमधून आपल्याला पट्टी पापड व्यवस्थित मिळतात का. असं तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आम्ही इथे सांगितलेलं आहे, पण यावरती बराच विचार मंथन आम्ही केलेला होता आणि मग शेवटी आम्हाला हा पर्याय सापडला. इथं आम्ही भात वाढण्याचा चमचा वापरलेला आहे कारण तो एक्स्ट्रा आमच्याकडे होता. तुमच्याकडे जर अशी काही गरज तुम्हाला पडली तर तुम्हाला वापरायचं नसेल ते असं कुठलंही स्टीलचं भांडं तुम्ही यासाठी वापरू शकतात. चला तर मग आता आपण आपलं हे मशीन असेंबल करूया. यातला आपण
रॉड फिट केलेला आहे आणि एक एक पार्ट आपण याचा सगळा असा बसून आता आपण हा मशीनचा अफलातून असा जुगाड तर केलेला आहे मित्रांनो. आपण यामध्ये ही पट्टीची जी चकती आपण तयार करून घेतलेली आहे ती इथे फिट करून घेऊया. मात्र कैची खरी कसोटी पापड बनवताना पट्टीचा पापड यातून व्यवस्थित येतो की नाही हे बघणं अत्यंत संयुक्तिक असं ठरणार आहे. स्पेसिफिक पट्टी पापडाच्या मशीनवरती अडून बसण्यापेक्षा आपल्याला जे मशीन उपलब्ध झालं आहे त्यामध्ये आपल्याला हवं ते फॅब्रिकेशन करून आपण मशीन आपल्या पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं त्याची मला कमेंट करून तुम्ही नक्की पाहून घ्या. सगळा जुगाड जर तुम्हाला आवडला असेल तर मला एक लाईक सुद्धा बनतो बरं का. चला आता युद्धभूमीवरती याची खरी परीक्षा आहे. आपला सैनिक किती कार्यक्षम ठरला आहे, किती कार्यक्षम बनला आहे ते आता खरं बघण्याची वेळ आलेली आहे. आता इथं आपण आपल्या किचन गार्डनमध्ये बाजेवरती प्लास्टिकचा कागद अंथरलेला आहे आणि एका चॉपिंग बोर्डला, लाकडी चॉपिंग बोर्डला आपण हे मशीन फिक्स करून घेत आहोत. याला फिक्सिंगसाठी एक क्लॅम्प खालून दिलेली असते, त्या क्लॅम्पवरती हा फिक्स होतो. बाजेच्या दांड्याला थोडंसं जाड होत असल्यामुळे तिथे आपण फिक्स करू शकलो नाही, म्हणून आपण लाकडी ह्या चॉपिंग बोर्डवरती याला फिक्स केलेला आहे आणि तो चॉपिंग बोर्ड आपण बाजेला अशा पद्धतीने बांधून घेतला आहे. बरं कसं हे मशीन हँडी आहे, बिडाचं आहे आणि साधारणपणे 2-2.5 फूट उंचीवरती आपण त्याला माउंट केलेलं आहे. म्हणजे आपल्याला खालून पट्टी पापड काढून अलगद आपल्याला ते वाळत घालता. आपण मशीनचा नुसतं जुगाडच नाही तर पापडांची परफेक्ट रेसिपी सुद्धा तुम्हाला दिलेली आहे बरं का. आता हे तयार करून घेतलं पीठ आपण हाताने थोडंसं असं गोळा आपण त्याचा काढून घेणार आहोत आणि मग तो थोडा गोळा आपण या मशीनमध्ये घालून त्याचे पट्टी पापड तयार करणार आहोत. तुम्ही इथे बघत राहा शेवटपर्यंत. मित्रांनो अगदी तासाभरामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया होते बरं का. म्हणजे पीठ शिजवण्यापासून हे संपूर्ण पापड वाळत घालेसतो. आता एक मध्यम आकाराचा छोटासा गोळा आपण ह्या मशीनच्या तोंडासारख्या दिसणाऱ्या भागामधून आतमध्ये पुश करायचं आहे. हाताच्या साहाय्याने आपण हे पीठ वरती लोटायचं आहे आणि वरतून हँडल चालू करायचं आहे गोल गोल फिरवायसाठी. आणि मग या कामासाठी साधारणपणे 2 लोकांची आवश्यकता असते बरं का. आम्हाला तर 3 लोक लागले कारण आम्हाला शूटिंगसुद्धा करायचं. एक जण पीठ घालून अशा पद्धतीने पट्टी पापड खालून तयार होतो, तो अशा हातावरती घेऊन आपण ते तोडून वाळत बाजेवरती घालणार आहोत त्यासाठी. आणि वरतून एक हँडल लावण्यासाठी असं 2 जणांची याला कमीत कमी आवश्यकता असणार आहे. आणि तुमचे पापड जास्त दिवस टिकावे यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपण तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तुमच्या हाताला जरी पीठ चिटकलं तरी तुम्ही पाण्याचाच वापर इथं करायचा. बघू शकतात अगदी पहिलाच पापड आपला पट्टी अगदी व्यवस्थित या मशीनमधून निघायला लागलेली बरं का. अगदी आपला हा सगळा जुगाड यशस्वी होण्याच्या मार्गावर तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने पीठ आतमध्ये घालण्यासाठी सुद्धा जर तुमच्या हाताला पीठ चिटकत असेल तर हलकासा पाण्याचा हात वापरायचा आहे. आपण अगदी अलगद असं हँडल फिरवत असताना खाली पट्टी अगदी स्मूथली खाली येत आहे बरं का. तुम्ही बघू शकतात पट्टी म्हणजे काय, स्ट्रीप असलेली ही एक पापडाच्या आकाराची पट्टी आहे म्हणून आपण याला पट्टी पापड म्हणत आहोत. ते अगदी सहज विनासायास खाली येताना तुम्हाला दिसत असेल. म्हणजे आपण जे जुगाड बनवलेला आहे तो अगदी 100% यशस्वी झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराच्या पट्ट्या आपण इथून तोडायच्या आहेत आणि त्या बाजेवरती वाळायला घालायच्या. मशीन खालीच तुम्हाला हव्या त्या आकाराच्या छोट्या पट्ट्या तोडाव्यात असं मला वाटतं. उगाचच लांब पट्ट्या तोडून वाळवून झाल्यानंतर तिला तोडत बसण्यात काही मजा नाही. आता ह्या पापडाची तुम्हाला मी गंमत सांगतो बरं का. मी निरीक्षण केलेलं जे आहे ते आता 2 बोटाच्या आकारा एवढी रुंदी आपण ह्या पापडाला ठेवलेली आहे, पट्टीला ठेवलेली आहे. हा वाळून 1 बोटाचा एवढा होतो बरं का आणि तळल्यानंतर तो 4 बोटाचा होतो. असा हा गमतीशीर पट्टी पापड आपण आज बनवून घेतो. आपण या पट्टी पापडाच्या मशीनमध्ये हे पीठ हाताने घालतोय म्हणजे अगदी हे गरम नाही आहे बरं का. आपण गॅसवरून याला एक 10 मिनिटं साधारणपणे बंद अवस्थेमध्ये कापडाने झाकून ठेवलेलं होतं आणि मग नंतर याला आपण पापड करायला घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात अगदी एका पाठोपाठ एक विनासायास या पट्टी पापडाला आपण तोडून वाळायला घालत आहोत. अगदी 100% सक्सेसफुल आपला हा जुगाड ठरला आहे की नाही तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा बरं का. आणि याच्यावरती लाईक तर बनतो. आपण हे सगळे पापड कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत बरं का. त्याला 1 दिवस हे लागतो कडक ऊन असलं तर, नाहीतर 2 दिवस तुम्ही याला ठक्क वाळवून घेऊ शकता. या मशीनमधून पापड पटापट पट्टी बाहेर येण्यासाठी एका बाजूने कंटिन्युअस तुम्ही हे पीठ आतमध्ये दाबत राहायचं आहे, वरतून तुम्ही याचं हँडल फिरवत राहायचं आहे आणि खालून त्या पट्ट्या पटापट तोडत राहायचं आहे. अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही अर्धा किलोपेक्षा जास्तचे पापड तयार करून मोकळे होऊ शकतात. बरं मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे बरं का. आपण वाळलेला पापड तळून पण बघणार आहोत आणि सगळा दावा जो आपण करतोय तो खरा आहे की खोटा आहे ते सुद्धा तुम्हाला तपासून बघायचं. तर मग आपण आता हे पापड 2 दिवस वाळायला घालतोय. वाळलेले पापड घेऊन आपण पुन्हा उपस्थित होऊया.
मित्रांनो 2 दिवस कडकडीत उन्हात वाळलेल्या पापडांचा कडकडीत आवाज तुम्ही ऐकलाच ना. चला तर मग आता आपण त्यांना तळून घेऊया आणि तळताना तुम्ही बघा ते किती पट फुलतायत. तुम्ही मला कमेंट करून हे कळवायला अजिबात विसरू नका बरं का. बरं मग खरं सांगा पापडांची परफेक्ट रेसिपी आणि मशीनचा जुगाड तुम्हाला कसा वाटला. आता शेवटी आपण तळून घेतलेला पापड अगदी हाताने तोडून बघणार आहोत बरं का. तुम्ही ते बघू शकतात अगदी सॉफ्ट आणि खुसखुशीत कसे झालेले. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत बघत राहा माहिती का रेसिपीज. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.